नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे सर्वांचे आपले यूट्यूब चॅनल टार्गेट स्पर्धा परीक्षा। आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलिसांसंदर्भात एक नवीन अपडेट पाहणार आहोत। ही संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे। चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला। त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राइब करा, कारण येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला आपल्या चॅनलचा नक्की फायदा होणार आहे। आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2022 साठी दररोज सराव करून घेणार आहोत। या सरावामध्ये सहभागी होऊन येणाऱ्या भरतीमध्ये भरती व्हायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर चॅनल सबस्क्राइब करावे लागेल। चला मग चॅनल सबस्क्राइब करा व संपूर्ण व्हिडिओ पहा। तर सुरुवात करूया संपूर्ण सविस्तर अपडेटला। सुद्धा 8 तास ड्युटी लागू करण्यात आली। पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी ही घोषणा केली। त्याशिवाय 50 वर्षावरील पोलिसांना आता 12 तास काम आणि 24 तास आराम असं निश्चित करण्यात आलंय। 17 मे पासून याची अंमलबजावणी होणार आहे। त्यामुळे पोलिसांवरचा ताणही कमी होईल आणि कार्यक्षमता वाढण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे। बघूयात यातले काही मुद्दे आपण। महिला पोलिसांपाठोपाठ आता पोलीस अंमलदार ASIच्या अधिकाऱ्यांना सुद्धा 8 तास ड्युटी लागू करण्यात आली। पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी ही घोषणा केली। त्याशिवाय 50 वर्षावरील पोलिसांना आता 12 तास काम आणि 24 तास आराम असं निश्चित करण्यात आलंय। 17 मे पासून याची अंमलबजावणी होणार आहे। त्यामुळे पोलिसांवरचा ताणही कमी होईल आणि कार्यक्षमता वाढण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे। तर हे पहा, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये फार मोठा बदल झालेला आहे आणि हा नक्कीच एक चांगला बदल आहे। पोलिसांना आता 8 तास ड्युटी करावी लागणार आहे। तर महाराष्ट्र पोलिसांसंदर्भात किंवा महाराष्ट्र पोलीस दलासंदर्भात आजची ही नवीन अपडेट होती। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा। या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती। परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह। धन्यवाद।